बागी मगाशी आला तेव्हा किती लाडात आला बाप रे. आमच्याकडे थोडंसं वेगळं आहे. जाऊ दे नेक्स्ट टाइम सांगेन तुम्हाला. पोहे बरोबर चिकन छान लागतं. चिडवते म्हणजे असं तिकडनं फोन आला ना मुंबईवरनं की मी बोलते तुमच्या माहेरातनं फोन आलेला आहे. त्या बातमीसोबत ना थोडीशी चिंता. तिकडे नाही दुर्वा इथे इथं आहे आपल्याकडे भरपूर आहे. इथे पण आहे बघ ह्या साईडला. तर कुणालच्या वेळा की नाही चाललेत गणपती बाप्पाच्या पाया पडायला घरी तिकडे. तो गुलाब घेऊन जा. आणि हा बघा हा शेरू बघा आत्ताचा आलेला आहे. काय हां काढला बघू दे. आपल्याकडे दुर्वा पण आहे तुम्हाला मी दाखवते. हा दुर्वा दाखवलेला नाही मला वाटतं. हा बघा इथे आपोआप आहे ना उगवलेला दुर्वा. हा बघा कुणालच्या आपल्याकडे आहे. आपल्या दरवाजात आहे टेन्शनच नाही. तिकडे पण त्या साईडला पण होता भरपूर. त्या साईडला पण तिकडे होता. चांगलं आहे ना. आणि शेरूचं तुम्हाला सांगा होते ना आत्ता बघा भटकून आलाय रानात. सकाळीच गेलेले दोघं जण. वाघ्याने आलं ना कुणाल. हे बघा कसा भिजून आलाय. ते दवाचं पाणी असतं ना त्याला पुसून काढा कुणाल. आंघोळ नको बरं तर मग सर्दी होते मग. आणि आता म्हणजे आज जरा शूटिंग करायला मला लेट झालं कारण रात्री जरा उशीर झाला त्याच्यामुळे. चला तुम्हाला मी दाखवते घरातली तयारी. इथे बसा दादा पुसतोय तुला. कुणाल त्याला पहिला पुसून काढ. हा बघा कुणाल झालं तुझं काय. हे तांदूळ बघा काल धुतलेले आहेत ते सुकवायचेत वड्यांसाठी. आणि दिवाबत्ती पण करून झालेली आहे. आणि इथे लाईट लावते. वाटप घेतलं आहे भाजायला. कांदा ठेवला होता आज गॅसवरच घेतलं कारण ना थोडासा उशीर झाला आहे म्हणून. पटकन म्हटलं मसाला काढून घेते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज आहे गौरी गणपतीचा सण. म्हणजे वडी मटणाचा बघा बेत असतो आणि वोशे असतात. म्हणजे सगळं असतं. आमच्याकडे थोडंसं वेगळं आहे. जाऊ दे नेक्स्ट टाइम सांगेन तुम्हाला. तर आता सगळ्यात आधी मी नाश्ता बनवायला घेतलेला आहे. शेरूला भूक लागली त्याच्यासाठी आता मी हे बनवते काय घावणे. घावणे त्याला भरपूर आवडतात शेरूला आणि वाघ्याला. तर पटापटाने बनवून देते. कुणालचे बाबा गेलेत जुन्या घरी देवाच्या पाया पडायला. अजून काय आलेले नाही आहेत. त्यांना पण बाजारात जायचं आहे. म्हणजे सगळं वस्तू आणायचं म्हणजे चिकन वगैरे सर्व घेऊन यायचं आहे. माझं वाटप वगैरे सगळं मी ना रेडी करून ठेवलेलं आहे. फक्त वाटायचं बाकी आहे. काय झालं मिक्सर की नाही आपला बिघडलं आहे. म्हणजे काल बघा आमच्याकडे ते कार्यक्रम होता ना तर इडल्या वगैरे बघा बनवल्या होत्या. त्याच्यामुळे थोडंसं मला वाटतं मिक्सरवरती काय लोड पडला ना तर ती चक्रीनं जाम झाली. म्हणजे चालू आहे पण ती चक्री जाम झाली. तर ते कुणालच्या वेळेला सांगितलं लवकर जाऊन या. म्हणजे मिक्सर नाही म्हणून सगळी कामं अडून झालेले असं झालेलं आहे ते. तर ते आले का पटकन बाजारात जातील आणि मग बाकीचं आपलं जेवणाचं वगैरे ते चालू होईल. पण छानसं असं जेवण करायचं आज विचार आहे. आता बघा चिकन तर आणणारच आहे पण वडे बनवायचे की नाही तो विचार चाललेला आहे. किंवा आंबोळ्या वगैरे असं. आता त्यांना विचारीन कुणालच्या बाबांनी त्या पद्धतीने सगळं होईल. मग तांदूळ की नाही मी धुतले होते तुम्हाला बघा मगाशी दाखवले पण ते अजून सुकायला पाहिजे. एखाद दिवस जाणार आहे त्याच्यामुळे मला वाटतं कदाचित वड्यांचा बेत कॅन्सल होईल. पण बघू जसं होईल तसं. चला पटकन शेरूला नाश्ता बनवून देते. वाघ्या अजून बघा आलेलं नाही आहे. सकाळी गेला फिरायला. मला वाटतं येईल तर थोड्या वेळाने. कुठे गेला रे गेला कुठं. किती टायमाने बघा आलाय. आता वाजलेत सकाळचे 10 सव्वा 10 वाजलेत. सकाळी मला वाटतं काहीतरी 8च्या दरम्यान हा गेलेला. हां आणि आता आला लाडात. हा बघा कसा हसतंय बघ. बघा कसा हसतंय बघ. हां त्याला बोलते तर त्याला हे वाटतंय बघा. आता ना आंघोळ घालत नाही आम्ही. आता पुसून काढतो कारण तर काय होतं त्यांना सर्दी वगैरे होते मग त्याच्यामुळे नको. हे असे फिरून आल्या आमचं हे रोजचं काम आहे. आता बघ बघ कसा लोळला बघितला. आणि सगळं चिखलानी तर चिखल कमी आहे ना तर रोज असे पाय वगैरे खराब होतात. बागी मगाशी आला तेव्हा किती लाडात आला बाप रे. तर लगेच त्याला बाहेर येतं बांधून ठेवलं आणि मग आता पुसायला घेतलं. मग चला त्याचा नाश्ता ठेवलाय बनवायला. हां लबाड खाण्याचं ठिकाणं नाही काय नाही. सकाळी खाऊन गेला होता थोडंसं. तर ये लवकर. रानात भूक नाही लागलेली.
मला वाटतं आता बाबा गेला ना गाडी घेऊन, त्यांनी मग बाबा दम दिला तेव्हा तो घरी आला असेल, तिथंच असेल बसलेला काजीजवळ ना. शेरू वाघे कुठे होतास तू? हा, पोटाला भूक लागत नाही तुमच्या? त्या बाजूने कांत्या बस त्या खाली गपचूप. आणि इथे बघा माझं जेवण की नाही म्हणजे जवळपास अर्ध जेवण करून झालेलं आहे, कारण खूप उशीर झाला. कुणालच्या बाबा बाजारात लेट गेले, त्याच्यामुळे त्यांना यायला पण लेट झालं. यात की नाही चिकन शिजत घातलं आहे, इथे आता तेल तापत ठेवलं आहे, डाळ भात सगळं झालेलं आहे. आणि वडे कॅन्सल केलेलं आहे. इथे पटकन पुऱ्या करून घेणार वेळेमुळे, कारण मसालावर सगळं वाटायचं बाकी होतं ना. मला वाटतं 1 होऊन गेलं आहे. आणि इथे दोघंजणं ते सलाड बनवतात. भाग्या शेरू झोपलेत. काकडी घेतली. चला त्यांचं होतंय, पटकन आहे ना पोळ्या करून घेते. तर थोड्याशा पोळ्या की नाही मी लाटून ठेवल्या. थोड्याशा लाटून की बरं पडतं ना तळायला. पोळ्याबरोबर पण चिकन छान लागतं. पोळ्या आंबोळ्या किंवा घावणे ह्याच्यावर पण मस्त लागतं. सकाळी घावणे केले होते ना नाश्त्याला, मी काही तुम्हाला दाखवलं नाही, पण तेच दिले होते ह्यांना. भाग्या पण तेच खात होता बघा. तर आता पटापटानं जरा तळून घेते. म्हणजे पुऱ्या झाल्या का लगेच मग ह्यांना जेवायला वाटते, कारण उशीर झाला आहे आधीच खूप. जेवण थंड झालंच नसतं. मग जेवण बघा झालेलं आहे. आता हे ते मी वाढायला घेतलेले. वाघ्या आणि शेरू हे दोघंजणं घरामध्ये, कारण खूप गरम आहे ना जेवण, मग फॅनच्या इथे गेलेत. सलाड भात आणि हे बघा हे चिकन तुम्हाला दाखवते. जास्त केलं आहे 2 वेळचं एकदम, म्हणजे बघ संध्याकाळी आराम, बाकी काय विचार नाही. आणि हे बघा हे पुऱ्या, असं रस्सेवाला पुरीबरोबर रस्सा हे चांगला लागतो ना. पुऱ्या चांगल्या लागतात वड्यापेक्षा. भाकरी पण नाही कुणाला आवडत, म्हणजे ते कडक असते ना. कडक म्हणजे जाड बघा असते ना, म्हणून प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी ना. झाला बाबा सण झाला आमचा. सलाड वाटते. कुणालचे बाबा आहेत घरात. हे बघा हे असं आपलं ताट तयार झाले. अजून त्याच्यामध्ये काकडी कांदा आज सगळ्यांच्याकडे असे वडे मटण असतात. मुंबईला पण गावाला पण आवडीनं सैजन करणं झालं तयार. चला कुणाल घे, हा तुझा ताट आहे. हे बघा हे आले दोघं शेट जेवून आलेले आहेत. काय जबरदस्त झाले. आज मला वाटतं उशीर झाला म्हणून जबरदस्त झाले वाटतं. काय हां शेरू तू जेवला ना रे? अजून पाहिजे जेवायला? हां पुढ्यातला 1 घास हवा. वाघ्या बसा इथे खाली खाली बसा. चला पुरी बरोबर आवडतं ना आमच्याकडे. पुऱ्या म्हणजे कुणालच्या बाबांना पुऱ्या भरपूर आवडतात वड्यांपेक्षा. कुणालला म्हणजे चावायला त्रास होता म्हणून त्याला पुऱ्या आवडतात. बाकी असं काय नाही. पण पुरीबरोबर पण छान लागतं. आणि इथे वातावरण बघा एकाएकी चेंज. पाऊस सुरू झाला आहे. सकाळी अजिबात पाऊस नव्हता, म्हणजे मगाशी एक जोरदार सर पडून गेली आणि आता बारीक बारीक पडतोय. छान वाटलं पण. आणि आम्ही सुद्धा इथे पडवीतच बघा जेवायला बसलो होतो ना, म्हणजे पाऊस काय चालू झाला. मग असं आहे ते. आता इथे अजून माझं झाडायचं बाकी आहे, झाडू काढून घेते आणि मग किचन आवरायचं आहे. शेरू बघा ह्यांचं पोट बघा अजून नाही भरलेलं आहे दोघांचं. वाघ्या चला आतमध्ये, आता बाहेर नाही जायचं. वागू चला चला गाई करायला. चला दोघांनी घरात, मला इथे कचरा काढायचा. चला चला घरात वा दोघांनी. कुठे नाही दोघांना घेऊन जा घरात. झोप येते पण झोपून चालणार नाही माझं की नाही. अजून एडिटिंग बाकी आहे. आता किचन वगैरे आवरलं आणि कुणालचे बाबा पण इथे आहेत उभे. त्यांच्या माहेरातनं फोन होता, म्हणजेच मी ज्यांना मी मुद्दाम चिडवत्या त्यांच्या बहिणीवरच त्यांचा फोन आला होता. आता ते व्हिडिओ कॉल त्यांनी केला होता. मग थोडंसं असं चिडवते, म्हणजे असं तिकडनं फोन आला ना मुंबईवरनं की मी बोलते तुमच्या माहेरातनं फोन आलेला आहे. बघू दे इकडे ते आलं आणलेलं ना विकत. ते ओलं आहे, ते सारखे ते सुकत असतं. त्याला चहामध्ये लागतो ना आलं, आणि सर्दी वगैरे त्यांना भरपूर झालेली आहे.
काय मग जेवण कसं वाटलं? जेवण अंगावरती आलं वाटतं जेवण आमच्या. छान झालं हा? पोट भरून मस्त. जेवण छान अंगावरती गौरी आलं. आल्या गौरी आल्या. हां आमच्याकडे नसतं हो गौरी, तर तुम्हाला आता वाटेल की म्हणजे ओवसा वगैरे, पण माझं काहीच झालेलं नाही वौसा. म्हणजे माहेरी पण नाही सासरी पण नाही, त्याच्यामुळे माहेरी नाही सासरीच करतात हो. नाही माहेरी पण करतात वौसा. असं आहे काय? असतो. ठीक आहे, नाही झालं सोडून द्यायचं. आणि आता या वयामध्ये म्हटलं काय करणार, आता 40शी पार झाली, आता म्हटलं कुठे वौसा वगैरे करत राहायचं. त्याच्यामुळे जसं चाललंय तसं चालवायचं, पण सण मात्र वाया घालवायचं नाही. घरामध्ये छान असं जेवण करायचं, खायचं, बस हे मात्र आहे, करते मी दरवर्षी. आणि थोड्या वेळाने तुम्हाला ना मी आता एक गोष्ट दाखवणार आहे, एक वस्तू आहे ती दाखवणार आहे. आता पहिला काय करते, माझं एडिटिंगचं काम करून घेते आणि मग मी तुमच्याशी ती वस्तू शेअर करते. आणि आजचा की नाही दुसरा दिवस. काल तुमच्याशी बोलून झालं आणि एक 1.5 तासामध्ये ना एक मेसेज आला व्हॉट्सअपवरती. म्हणजे बातमी आनंदाची आहे, पण त्या बातमीसोबत ना थोडीशी चिंता ती पण आली. त्याच्यामुळे कुठेतरी माझं माइंड आहे ना असं डिस्टर्ब झालं होतं विचार करून करून, की आता पुढे कसं करायचं. त्याच्यामुळे मग जे काही तुम्हाला मी दाखवणार होतं दाखवलं नाही, स्टॉप केलं शूटिंग आणि आता दुसऱ्या दिवशी सुरुवात करते. कोणती बातमी आहे ती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं डिटेलमध्ये सांगेनच. आणि आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे ज्वेलरी. म्हणजे आपल्या एक ताई आहे ज्यांचं नाव आहे वैष्णवी. त्या छोटासा व्यवसाय करतात आणि त्यांनी ना मला ज्वेलरी पाठवलेली आहे. इमिटेशन ज्वेलरीच ना ती. तर एक काही ज्वेलरी आहेत ना त्या मला खूप अशा आवडलेल्या आहेत, त्या मी तुमच्याशी पटकन शेअर करते. म्हणजे एक महिला असून पण त्यांनी छोटासा उद्योग आहे ना म्हणजे घरातूनच चालू केलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की कुठेतरी थोडीफार मदत त्यांना व्हायला हवी आणि म्हणूनच मी तुमच्याशी हे सर्व शेअर करते. ज्या डिझाईन मला आवडलेल्या आहेत त्या तुम्हाला मी झटपट दाखवते. तर ज्या ताईंनी हा व्यवसाय चालू केला आहे त्यांच्या व्यवसायाचं नाव आहे विहर्ष ज्वेलरी आणि त्यांनी जे डिझाईन्स मला पाठवले त्या पटकन तुमच्याशी मी शेअर करते. म्हणजे छोट्या टाईपमध्ये, म्हणजे आत्ता बघा मी हे जे घातलं ना त्या टाईपमध्ये अशा 1-2 त्यांनी पाठवलेले आहेत. आणि हे कसं मी बघून झालेले आहे आधी, त्याच्यामुळे तुम्हाला डिटेलमध्ये नाही पण थोडक्यात तुम्हाला पटकन मी असं दाखवते. आणि हे बघा हे असं लॉंगमध्ये त्यांनी असं एक पाठवलं आहे. हे खूप छान डिझाईन आहे, मला ना हे खूप आवडलं. म्हणजे काही कार्यक्रम असेल फंक्शन असेल तर हे अगदी आपण आवडीने साडीवरती वगैरे पण घालू शकतो. छान वाटलं मला हे. आणि ह्या बघा ह्या बांगड्या म्हणजेच कडे त्यांनी पाठवलं, हे पण डिझाईन खूप छान आहे. तर त्यांचा नंबर वगैरे आहे ना मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जर का कोणाला घ्यायच्या असेल तर तुम्ही जरूर त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.